नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता आपण परेलमध्ये असलेल्या कामगार मैदानात दिलं, म्हणजे लाल मैदान बोलतो का, आर्यभट्ट शाळेच्या बाजू जिथे लालबाग परळ फेस्टिवल भरलो असा. जो तुम्ही पाठीमध्ये कॅलेंडर लावला असाल तर बघता त्या डेटमध्ये जो फेस्टिवल असा, म्हणजे 20 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत तुमच्या या फेस्टिवलमध्ये येऊ शकता तुम्ही. तर आता आपण फेस्टिवलच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया की फेस्टिवलमध्ये आपला लालबाग परळच्या फेस्टिवलमध्ये काय काय बघून मिळतं. तर चला. तर पहिला जो तुम्ही हा बोर्ड बघता, एकदम मस्त बोर्ड लावलेला असा, लालबाग परळ फूड फेस्टिवल शनिवारी 20 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत काय कार्यक्रम असतात ते काही असतात. आणि सर ज्वेलरी वगैरे पहिलेच काउंटरला ज्वेलरी बघतो आपण. ज्वेलरी आणि मुखवासवाले असतात. ह्याच्या मुखवास त्यानंतर हडे आपणा कोकण मार्ट बघूक मिळता, जिथे आपणा सगळे कोकणी पदार्थ मिळतले. म्हणजे कोकम झाले, लाल पोहे झाले, तिरफळा झाली, उकडो तांदूळ झालो, गावणे पीठ, लाडू, मसाले वगैरे सगळे आपणा मिळू शकतात दुसऱ्या काउंटरमध्ये. त्याचं नाव आहे कोकण मार्ट. पोळीत पीठ 75 आणि 65. फरक काय याचा? त्याच्यामध्ये मसाला वगैरे सर्व मिक्स आहे. गरम मसाला, तिखट वगैरे सगळं. सर आपण सगळे पापड वगैरे बघतो, मंचुरियनचा पीठ वगैरे आपणाला मिळतं. ॲक्सेसरीज 5 मिनिटात टी शर्ट प्रिंट. कॅटलॉग मधले डिझाईन जर टी शर्टचे 200 ला भेटेल. ओके. आणि जर तुम्हाला तुमचे फोटो किंवा कस्टमाइज काय करून पाहिजे तसे असेल पण तर भेटते. 250 ला भेटेल. पण हे म्हणजे इन्स्टंट. इन्स्टंट 5 मिनिटात होईल. मंडळी आता पुढे आपणाक दुर्वा मसाले म्हणून दिसतात. त्यांच्याकडे पण आपणाक कोकणी पदार्थ सगळे बघूक मिळतात. त्यापुढे आपण आता देवगड पेस्ट कंट्रोल बघतो. त्यांच्याकडे आपणाक पेस्ट कंट्रोल रिलेटेड सगळे गोष्टी मिळतले. त्यानंतर आता हे जळगावचे सुप्रसिद्ध नागली पोंगे, म्हणजे हैसर आपणाक तांदळाचे पापडासारखे असतात. तांदळाचे, मक्याचे आणि नाचणीचे असे 3 प्रकारचे पापड भेटतात आणि ते फ्राय करूचे असतात आणि मस्त लागतात. तर तुम्ही जर येला असता नक्की हे पोंगे नाचणीचे वगैरे घेतलास तर त्यांची टेस्ट खूपच चांगली आहे. आता पुढे आपणाक ब्युटी प्रोडक्ट्स वगैरे, ऑर्गॅनिक ब्युटी प्रोडक्ट्स आणि ज्वेलरी वगैरे बघूक मिळता. हैसर तुमका सगळी आर्टिफिशियल ज्वेलरी जी असता ती तुमका मंगळसूत्र, हार, नेकलेस, रिंग्स. त्यानंतर पुढे आपणाक हे ड्रेस वगैरे पण बघूक मिळतात. तर तुमका लेडीज रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी या 3 काउंटरमध्ये मिळतल्या. हा आपण टॉप बघतो. सगळ्या कलरमध्ये, बऱ्याचशा कलरमध्ये टॉप आपणाक बघूक मिळतात. लेगिन्स टॉप वगैरे. आणि हैसरी बिस्किटं असतात, लहान मुलांका खूप आवडतात. नाचणीची वगैरे पण असतात, गव्हाची पण असतात. आता पुढे आपणाक हे चटई बघूक मिळतं. ह्याच्यावर गादी असतं ऑलरेडी आणि फोल्डिंग करू शकतो आपण. त्यानंतर पुढचा जो काउंटर असा तो स्मोक बिस्किट, म्हणजे नायट्रोजनचा बिस्किट असता. तर ओके असता, तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्या पाठी खेळण्यासाठी मुलांका असा. आणि पुढे गेल्यानंतर आपणाक आता ही दिल्लीची फेमस कुल्फी बघूक मिळता. याची किंमत 30 रुपये असा. आणि तुमका जुन्या लहानपणीच्या आठवणी तुमका नक्की आठवतात खाल्ल्यानंतर. त्यानंतर पुढे आपणाक हे सगळे आता फूडचे काउंटर बघूक मिळतात. हडे आपण आता मंचुरियन बघतो. गरम गरम मंचुरियन तयार होतात. त्यामध्ये आपणाक ड्राय मंचुरियन मिळता आणि ग्रेव्हीवाला मंचुरियन मिळता. त्यानंतर हे नूडल्स असतात, फ्राईड राईस असा, दाबेली असा आणि स्प्रिंग पोटॅटो असा. म्हणजे तुमका खाण्यासाठी सगळा चायनीज रिलेटेड मिळू शकता. हे खानदेशी पापड आपणाकडे मिळतात. फूड काउंटरच्या पुढे आपणाक गोळा आलो बघूक मिळतात. त्याच्याकडे आपणाक चम्मच गोळा, त्यानंतर नॉर्मल गोळा असा सगळा खाऊक मिळू शकता. ज्यूस वगैरे पण मिळतात. तर आता हाडे फूड काउंटर बराचसा संपता चायनीजचा. त्यानंतर पुढे आता आपणाक कोकणी पदार्थ बघूक मिळतले.
तर आता पुढे जाऊन बघूया की आपणाक काय काय मिळता. तर आता ह्या तर खरवस आपणाक गुळाचा आणि साखरेचा खरवस यांच्याकडे मिळता. मला वाटतं 100 रुपयाच्या आसपास 100-120 रुपयाक तुमका खरवस मिळता. त्यानंतर हडे शेवाची भाजी दिसता, भेंडीची भाजी आहे, वांग्याची भाजी आहे. तर तुमका ही त्यांच्या पद्धतीने 3 प्रकारचे भाजी ठेवल्यानी असत. पुढे गेल्यानंतर माका या चिकनचे पदार्थ बघूक मिळतात. सगळे चिकन खिमा पाव वगैरे तुमका हाडे मिळतला. आता लावतात काउंटर महिला बचत गट असा. त्यानंतर पुणेरी गुळाची कुल्फी आणि याच्या पुढे आपणाक बघूक मिळता सगळे धपाटे वगैरे तुमका मिळतले हडे. धपाटे खाऊक शकता तुम्ही हडे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर इंटरेस्टिंग गोष्ट आहे की तुमका हडे अलिबागची स्पेशल पोपटी पण मिळतली आहे. आता ते दादा सगळे काउंटर लावतात. तर तुमका हडे पोपटी जी खूप फेमस असा ती तुमका हडे खाऊक मिळू शकता लालबाग परेलमध्ये. त्यानंतर आता पुढे जाऊन बघूया हडे आपणाक चिकनचे कबाब वगैरे मिळतात. सगळ्या प्रकारचे कबाब यांनी लावल्याने असत. त्यानंतर पुढे आपणाक परत कोकणी पदार्थ बघूक मिळतात. जसे थाळी आपण कोकणी खातो ते आपणाक बघूक मिळतात. कोंबडी वडे असत. त्यानंतर खेकड्याचा मसालो असा, शिवल्या मसालो असा, मटन मसालो, कोलमी मसालो, सगळ्या प्रकारचे तुमका मासे कोकणी पद्धतीचे हॉटेल सिंधुदुर्गमध्ये खाऊक मिळतले. त्यानंतर हडे मटन हाऊस असा, मटक्यातनं मटन तुमका खाऊक मिळतला. पुढे आपण बघूया अजून काय काय असं. तर तुमका हडे हैदराबादी बिर्याणी खाऊक मिळू शकता. म्हणजे कोकणी हैदराबादी मटन चिकन सगळा तुमका मिळतला हडे. हडे तुमका कोल्हापुरी पदार्थ मिळतात. त्यानंतर खानदेशी खाद्य संस्कृती आपण बघतो आता. शेगावची कचोरी मिळतात हडे तुमका. खानदेशी पदार्थ सगळे बघूक मिळतात. गरमागरम खानदेशी पदार्थ तुम्ही हडे खाऊक शकता. पिठला बिठला दिसता, भाकरी वगैरे असा. ताई मस्तपैकी गरमागरम भाकरी भाजतात. तुम्ही बघू शकता एकदम गरमागरम भाकरी आणि पिठला वगैरे तुमका खानदेशी पद्धतीने खाऊक मिळू शकता. आपण हे जो स्टेज बघतो ना हडे सगळे संध्याकाळी कार्यक्रम मराठी कार्यक्रम होतलेत आणि बरेचसे सेलिब्रिटी वगैरे येतलेत. तर 20 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत जो त्यांनी कार्यक्रम जो असा तो स्टार्टिंगलाच लावल्याने असा. तर आता संध्याकाळी आम्ही 7 वाजता येलो तर 7:30-8 नंतर सगळे कार्यक्रम चालू होते. तर जर तुम्ही लेट येला असं तुमका हे कार्यक्रम बघूक मिळतले. आता पुढे आपण अजून पण खाऊचे काउंटर बघतो जिथे आपणाक पाणीपुरी ज्यूस वगैरे त्यानंतर चायनीजचे चिंग्स मसाले वगैरे असा बघूक मिळतात. आणि हे आता शेवटचे काउंटर्स असत. आता आपण पुढे जाऊन अजून बघूया की आपणाक काय काय अजून बघूक मिळता. तर हे चिंग्सचे मसाले तुमका सूप मसाले वगैरे ते सगळे डेमो वगैरे देतले कदाचित. आणि त्याच्यानंतर आपणाक कलेजी मसाला वगैरे बघूक मिळतात. चिकन मसाला कलेजी मसाला असा सगळा गरम गरम थाळीमध्ये आपणाक वाढूक मिळतला. आणि जवळा सुक्का हैदराबादी चिकन वजरी मसाला सगळ्या गरम गरम थाळीमध्ये आपणाक खाऊक मिळू शकता हाडे. तर मंडळी आता आपण या फेस्टिवलमधून निघतो. आता फेस्टिवल चालू असा म्हणजे चालू झालो असा 7 वाजले असं. आणि आता गर्दी येतली आहे म्हणजे 20 तारखेपासून 28 तारखेपर्यंत तुम्ही या फेस्टिवलमध्ये येऊ शकता. तर तुम्ही नक्की आर्यभट्ट शाळेच्या बाजूचा मैदान असा फेमस असा किम हॉस्पिटलच्या समोरचा मैदान तडे जर येईल तर संध्याकाळी तुमका या फेस्टिवलमध्ये कार्यक्रम बघूक मिळतल्यात. खावचा मिळतला, कोकणी पदार्थ मिळतले. तर तुम्ही या फेस्टिवलमध्ये नक्की भेट द्या. जर तुमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.